महाराष्ट्राच्या सोनेरी परंपरेचा नाविन्यपूर्ण आविष्कार, नाविन्या हस्तपर्ण कलेक्शन. वामन हरिपेठे ज्वेलर्स, सोनेरी क्षणांचे सोबते. कोकणातील मच्छीमारांना प्रत्येक बोटी मागे किमान 5 लाखांची नुकसान भरपाई द्या अशी मागणी नॅशनल फेडरेशन ऑफ फिशर्स कोऑपरेटिव्ह लिमिटेडचे राष्ट्रीय उपाध्यक्ष रामदास संधे यांनी केली आहे. पाहुयात काय म्हणाले संधे. एकही शब्द आमच्या कुठल्याही सरकारने आमच्याविषयी बोललेले नाही. तर माझी सगळ्या उद्धव साहेबांच्या सरकारला आमच्या शुभेच्छा आहेत मच्छीमारांच्या. त्याच्यावर आम्ही एक काँग्रेसचा वर्किंग प्रेसिडेंट आहे, ऑल इंडिया फिशरमॅन काँग्रेसचा, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचा मी एक माझी अध्यक्ष आहे आणि आता महाराष्ट्र राज्य संघ शिखर संघाचा अध्यक्ष या नात्याने सर्व मच्छीमारांच्या वतीने आपणा सर्वांच विनंती आहे की या सरकारला शुभेच्छा देऊन सर्व मच्छीमारांना ज्याप्रमाणे मोठे भाऊ शेतकरी 10,000 कोटीचं पॅकेज त्यांना जाहीर केलेलं आहे, त्याचप्रमाणे आमच्या प्रत्येक मच्छीमाराला किमान 5 लाखाची नुकसान भरपाई प्रत्येक बोटीमागे देऊन सहकार्य करावं आणि ज्या महिला आणि जे पुरुष आहेत त्यांना प्रत्येकी 25,000चं रोख रक्कम देऊन सहकार्य करावं आणि त्यांना कुठेतरी अर्थसहाय्य दिलं तर पुनर्जीवन आमच्या लोकांचं होईल, ही माझी प्रमुख मागणी आहे. कोकणातल्या ताज्या घडामोडी सर्वप्रथम पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह यूट्यूब चॅनल आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.